Hello dear students, welcome back to my channel. Today we will learn the next evidences of evolution is the connecting link. What's a connecting link? That is, some plants and the animals shows the some morphological characters by which they can be related to two different groups. Hence they are called as the connecting link. Connecting link म्हणजे काय की प्लांट्स आणि ॲनिमल्स हे मॉर्फोलॉजिकली काही कॅरेक्टरिस्टिक हे दोन वेगळ्या ग्रुप्स मधले दाखवतात. आता इथे मी एक एक्झाम्पल घेतलेला आहे. एक्झाम्पल आहे आर्चिओप्टेरिक्स. पण तुम्ही असा पक्षी कधी बघितलाच नसणार आहे. या बर्ड्स मध्ये दोन प्रकारचे कॅरेक्टरिस्टिक दिसतात. एक तर याला नेल्स आहेत, ओके, क्लॉज आहेत, डिजिट्स आहेत, आणि याला या बर्ड्सला जी बीक आहे त्या बीक मध्ये टीथ आहेत. ओके, मग या बर्ड्स मध्ये मॉर्फोलॉजिकली कॅरेक्टरिस्टिक आहे, पण ते दोन डिफरंट ग्रुप्सचे आहेत. मग हे दोन डिफरंट ग्रुप्स कोणते? यामध्ये काही कॅरेक्टरिस्टिक हे रेप्टाइल्स सारखे आहेत आणि काही कॅरेक्टरिस्टिक हे एव्स सारखे आहेत. एव्स म्हणजे काय? बर्ड्स, की सर्व बर्ड्स एव्स या ग्रुपमध्ये इन्क्लूड होतात. रेप्टाइल्स म्हणजे काय? सरपटणारे प्राणी. मग जर रेप्टाइल्स सारखे कॅरेक्टरिस्टिक असते तर काय आहे? प्रेझेन्स ऑफ जॉ. इथे या ॲनिमल्सला काय आहे? जॉ. अँड देअर इज अ प्रेझेन्स ऑफ द होमोडोंट टीथ, की ज्याला टीथ आहेत. रिब्स आर अ सिंगल हेड. द फोर लिम्स, याला फोर लिम्स आहेत. द फोर लिम्स मॉडिफाईड इनटू विंग्स. And the three digits, you can see are 1, 2 and the 3. 3 digits ending with a distinct claws. Distinct claws is here, त्याला नखे पण आहे. These are the features of the reptiles. The hind limb, त्याचे जर पाय बघितले आपण, ओके, the hind limbs has 4 digits terminating into the claws. So what about the characteristic related to the birds? मग या आर्चिओप्टेरिक्स मध्ये बर्ड सारखे कोणते कॅरेक्टरिस्टिक आहे? प्रेझेन्स ऑफ बीक, त्याला चोच आहे. प्रेझेन्स ऑफ द फिदरी एक्झोस्केलेटन, म्हणजे पंख आहेत त्याच्या पूर्ण बॉडीवरती. त्याचे जे फोर लिम्स आहेत ते विंग्स मध्ये मॉडिफाईड आहे. त्या बर्डचा जो क्रॅनियमचा भाग आहे तो राउंडेड आहे. फूट, देअर इज अ प्रेझेन्स ऑफ द फूट विथ द क्लॉड डिजिट्स इज देअर. मीन्स दिस आर्चिओप्टेरिक्स इट इज अ shows the morphological characteristic which is related to the two different groups. So it is called as the connecting link. Let me see one another example. Another example is the peripatus. So what's this peripatus? The peripatus, it shows the some characteristic, that is the body of this animal, it is the segmented. या animals ची body कशी आहे? Segmented आहे. The body it is covered with a thin cuticle and there is a presence of the parapodia, म्हणजे याला legs आहेत. Similarly, these animals it shows the tracheal respiration and there is a presence of the open type of circulatory system, की जी arthropods मध्ये असते, म्हणजेच कॉकरोच मध्ये असते. Means this peripatus it shows the connecting link between Annelida. कोणामधली कनेक्टिंग लिंक आहे? ॲनिलिडा आणि आर्थ्रोपोडा. ॲनिलिडाचं एक्झाम्पल काय आहे? नेरिस आहे, लीच आहे आणि अर्थवर्म आहे, म्हणजेच गांडूळ. ओके, आणि आर्थ्रोपोडा फॉर एक्झाम्पल क्रॅब, कॉकरोच. ओके, म्हणजे या ॲनिमल्समध्ये जे कॅरेक्टरिस्टिक आहेत ते दोन्ही कॅरेक्टरिस्टिक या एकाच ॲनिमल्समध्ये बघायला मिळतात. दोन ग्रुप्सचे कॅरेक्टरिस्टिक जर एकाच ॲनिमल्समध्ये बघायला मिळत असतील तर त्याला म्हटलं जातं कनेक्टिंग लिंक. लेट वी सी अनदर एक्झाम्पल, दॅट इज अ डकबिल. सो व्हॉट इज दिस डकबिल? दिस डकबिल इट लेज द एग लाईक द रेप्टाइल्स. It lays the eggs like the reptiles, but it shows the relationship with the mammals. म्हणजे रेप्टाइल्स आणि मॅमल्स हे दोन ग्रुप ला कनेक्ट करण्याचं काम कोणी केलेलं आहे? डकबिलने केलेलं आहे. दॅट इज द डकबिल. इट लेज द एग्स लाईक अ रेप्टाइल, but the mammals means
मॅमल्स सारखं कोणतं कॅरेक्टरिस्टिक आहे? दॅट इज देअर इज अ प्रेझन्स ऑफ द मेमरी ग्लँड अँड द हेअर्स. द थर्ड एक्झाम्पल वी सी दॅट इज अ लंगफिश. मग लंगफिशला लंगफिश का बरं म्हटलं जातं? बिकॉज इट परफॉर्म्स अ रेस्पिरेशन विथ द लंग्स. बट दिस इट्स द फिश. पण तो काय आहे? एक प्रकारचा फिश आहे. दिस इंडिकेट्स दॅट द मॅमल्स आर इव्हॉल्व्ड फ्रॉम द रेप्टाइल्स. यावरून काय लक्षात येतंय की मॅमल्स हा कोणापासून इव्हॉल्व्ह झालेला आहे? रेप्टाइल्स. अँड द amphibians which is evolved from the fish. I think so all of you understand this connecting link concept. Thanks for watching my video. Stay tuned to my channel. Thank you.